वेलकम टू पनवेल स्टेशन। आज आम्ही आलो आहोत पनवेल स्टेशनला। आज आम्ही इथून ट्रेन पकडून रत्नागिरीला गावी जाणार आहोत। तर मी पनवेल स्टेशन टू रत्नागिरी स्टेशन आणि गावचे 2-3 दिवस या व्हिडिओमध्ये शूट केले आहेत ते दाखवणार आहे। आता साधारण 11 वाजले आहेत आणि आमची ट्रेन 11:30ची आहे। तर आम्ही तोपर्यंत वेटिंग रूममध्ये जाऊन बसलो। हे आहे पनवेल स्टेशनचं वेटिंग रूममध्ये हे सगळ्या गाड्यांचं टाइम टेबल इथे लिहिलेलं होतं। तर इथे आमची हाप्पा ट्रेन 11:30ची आहे। तर अर्धा तास आम्ही वेटिंग रूममध्ये बसलो। इथे या वेटिंग रूममध्ये मोबाईल चार्जिंगसाठी मल्टिपल व्यवस्था केलेली आहे। आम्ही अर्धा तास या वेटिंग रूममध्ये आराम केला आणि अर्धा तासानंतर आमची ट्रेनची अनाउन्समेंट झाली। तर आम्ही ट्रेनसाठी निघालो। आम्ही पनवेल स्टेशनला 5 नंबर प्लॅटफॉर्मवर आम्ही आमचं सामान घेऊन उभे होतो, परंतु गाडी आमची 7 नंबर प्लॅटफॉर्मवर लागली। तर आता जिने चढायची गरज नाही, तिथे लिफ्टची व्यवस्था छान केलेली आहे। अशा पद्धतीने आम्ही सामान घेऊन जिने चढलोही नाही आणि सामान घेऊन जिने उतरलोही नाही, अशी ही लिफ्टची व्यवस्था आहे। त्यामुळे सर्वांनी या लिफ्टचा फायदा घ्या, लाभ करून घ्या। आम्ही आलो आहोत पनवेल स्टेशनच्या 7 नंबर प्लॅटफॉर्मवर। इथे आमची आता ट्रेन आलेली आहे। आता आम्ही ट्रेनमध्ये चढणार आहोत। कन्फर्म रिझर्वेशन असल्यामुळे आम्ही आरामात या ट्रेननी रत्नागिरीपर्यंत प्रवास केला। ट्रेनमध्ये चढून आम्ही आमच्या रिझर्वेशन सीट पाहून घेतल्या आणि तिथे आमचं सर्व सामान सेट करून घेतलं आणि व्यवस्थित बसून घेतलं। गणपती बाप्पा मोरया। ट्रेन सुरू झाली। दुपारचं जेवण आणि खाण्यापिण्याची व्यवस्था सर्व घरूनच मी रेडी करून आणलं होतं। मे महिन्यात उन्हाळी सुट्टी असते, तर बहुतेक जण गावाला वगैरे जातात। त्यावेळी या सीझनला गाड्यांना खूप गर्दी असते। 4-4 महिने अगोदर तिकीट काढूनही तिकीट कन्फर्म होत नाही, त्यामुळे वेटिंगवालेही या ट्रेनमध्ये खूप सारे होते। त्याचपैकी अशा या 3 जणी आम्हाला छान फ्रेंड इथे मिळाल्या। त्या आमच्या इथे थोडा वेळ बसल्या, गप्पा गोष्टी केल्या आणि छान मैत्रिणी झाल्या होत्या। त्याचबरोबर आमच्या याच डब्यामध्ये लहान मुलेही होती। ती फुटबॉल खेळण्यासाठी गोव्याला चालली होती, गुजरातवरून आली होती। अशी ही जवळजवळ 250 मुलं आमच्या याच डब्यामध्ये होती। या मुलांची खूप मजा मस्ती चाललेली, त्यामुळे आमचा हा प्रवास कधी संपला आम्हाला कळलंच नाही। रत्नागिरी स्टेशन आलं, आम्ही स्टेशनला उतरलो। आमच्याबरोबर असलेल्या आम्हाला नवीन मिळालेल्या 3 मैत्रिणीही रत्नागिरीला उतरला, त्यांना बाय केलं आणि आम्ही पुढे चालायला लागलो। रत्नागिरी म्हटल्यावर प्रथम आम्हाला हापूस आंब्याचं दर्शन झालं आणि आता आम्ही पुढे चालायला लागलो। हे आहे रत्नागिरीच्या प्लॅटफॉर्मवरचं छोटंसं रेल्वे उपहारगृह। उन्हाळ्यामुळे गरमी खूप होत होती। इथे एक काकडीवाला होता, तिथे खूप सारी गर्दी होती। आम्ही तिथे एक काकडी विकत घेतली। आमचा रेल्वेचा डबा जिन्यापासून थोडा लांबच होता, त्यामुळे आम्हाला इथे यायला थोडासा वेळ लागला। तर आम्ही इथे जिन्याने न चढता फ्लॅट सरफेसने आम्ही आमच्या ट्रॉली बॅग घेऊन चाललो। रत्नागिरी स्टेशनला लिफ्टची व्यवस्था आहे, प्लेन सरफेसची व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर एक्सेलेटरही आहे। त्याचबरोबर जिनेचीही व्यवस्था आहे। अशा पद्धतीने 4ही मार्गाने आपण रत्नागिरी स्टेशनवरून वरती जाऊ शकतो। लिफ्टला खूप गर्दी होती, तर आम्ही एक्सेलेटरचा वापर करून वरती आलो। अशा पद्धतीने ते रत्नागिरी स्टेशनला सर्व व्यवस्था असल्यामुळे बॅगा चढवणे उतरणे याचा त्रास होत नाही। इथून पुढच्या प्रवासासाठी यांनी घरूनच रिक्षा बोलावली होती। आता त्यामध्ये बसून आम्ही घरी जाणार। हा आहे रत्नागिरी स्टेशनच्या वरचा परिसर। रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर वर आल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला रत्नागिरी रेल्वे स्टेशनचं तिकीट घर आहे। इथून आपल्याला काउंटर तिकीट काढता येतं। इथून पुढच्या प्रवासासाठी आम्ही आमच्या वाडीतूनच म्हणजेच यांच्या भावाचीच रिक्षा बोलावली होती। त्याच रिक्षाने आम्ही बरीच वर्ष जातो आणि तीच रिक्षा आम्ही दरवर्षी बोलावतो। त्याच रिक्षाने आम्ही आता प्रवास सुरू केला। रत्नागिरी स्टेशन ते आमचं घर 1 तासाचा प्रवास आहे। घरी जाताना मध्येच हे साखरतर गाव लागते। इथे या गावामध्ये मासेमारी करतात, तर आपल्याला ताजे मासे पाहिजे असल्यास इथे आपण गाडी थांबवून इथे ताजे मासे घेऊन, जर त्या दिवशी मच्छीचा वार असेल तर आम्ही नक्की घेतो आणि मग पुढे जातो। ट्रॅफिक वगैरे जास्त लागले नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही 1 तासाच्या आतच घरी पोचलो। हे आहे आमचे शेजारचे घर। इथून 2 मिनिटावर इथे वरती आमचे घर आहे। तर इथेच आम्ही उतरलो। रिक्षावरती जाते, परंतु आम्ही इथेच थांबवायला सांगितले आणि इथेच उतरून पुढे वरती घरी गेलो।
दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता आम्ही मॉर्निंग वॉक करायला गेलो आणि त्याचबरोबर जंगलही फिरून आलो. इथे हे जिनेवरती चढून गेल्यावर एक डांबरी रोड लागतो, त्याचबरोबर त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला जंगल लागते. वरतीही 2-3 वाड्या आहेत, तिकडेही लोक राहतात. आम्ही जंगलात जास्त आतमध्ये गेलो नाही. जवळजवळची अशी करवंद, काजू आणि जांभळे काढली. आतमध्ये जंगलात गेलो असतो तर जास्त करवंद मिळाली असती, परंतु वेळ नव्हता, तर आम्ही जवळजवळचीच अशी करवंद काढली आणि थोडी मुलांसाठीही घेऊन गेलो. करवंदासाठी सेपरेट भांडं आणायला विसरलो, तर आता आम्ही इथे करवंदासाठी पानांचाच खोका बनवला आणि त्यामध्ये करवंद भरून घेतली. सर्वच करवंद पिकलेली नव्हती, हिरवी करवंदी होती. त्या करवंदांची चटणी छान बनते. प्रत्येक जाळीवर जर गोड करवंद असतील तर काढायची, आंबट असतील तर त्या जाळीवरची करवंद काढायची नाहीत. अशा पद्धतीने आम्ही करवंद काढली. अशी ही कोकणातील काळी मैना उन्हाळ्यात मिळते, ती सर्वांना खूपच आवडते. इथे पाहू शकता हा रोड, या रोडवरून ही गाड्या चालल्या आहेत. इथे अजून पुढेही 2-3 वाड्या आहेत, तिथेही लोक राहतात. किती करवंद छान दिसत आहे. गोड गोड करवंद आम्ही काढून घेतली, आम्ही थोडी खाल्ली आणि आता आम्ही काजू काढायला आलो. काजूचं सीझन तर मे महिन्यात पूर्णतः संपलं होतं. कुठेतरी एखाद दुसरी होती, त्यातल्या थोड्याशा काजू आम्ही काढून घेतल्या आणि त्या मुंबईला आणून आम्ही त्याची भाजी बनवली. काजूची भाजी म्हणजे आम्हा सर्वांची फेवरेट भाजी. हे बघा कसे जाळीमध्ये घुसून अगदी सर्व करवंद वगैरे काढतात आहे. जंगलामध्ये फिरण्याचा, गावी राहण्याचा ह्यांना चांगलाच एक्सपिरियन्स आहे. काही ठिकाणी आम्हाला पिकलेली बोंडही मिळाली, तीही आम्ही काढली. यांचं बालपण आजी आजोबांसोबत गावीच गेल्यामुळे यांना गावची सर्व माहिती असल्यामुळे आम्ही मस्त जंगल सफारी केली. बघा आता ही वाट किती किचकट आहे, तरी आम्ही अगदी शॉर्टकट होता म्हणून या रस्त्याने चालायलाही खूप मजा येते आणि शॉर्टकट रस्त्याने कमी वेळात आम्ही घरी पोचलो. इथे आहे आमची सर्वांची नळ पाणी योजनेची पाण्याची टाकी. इथून आम्हाला सर्वांना पाणी सप्लाय होतं. आता आम्ही आलो आमच्या वावरामध्ये, म्हणजे आमच्या आग्रामध्ये. इथे आहेत कोकमाच्या फळांची झाडे, आंब्याची झाडे, तसंच काजूची झाडे. इथे आता आम्ही रातांबे थोडेसे काढून घेतले. आगळ बनवायचा होता आणि आम्हाला 2-3 दिवसच आम्ही राहणार होतो, तर आम्ही सकाळीच पहिले खूप सारे रातांबे काढून घेतले आणि जवळजवळ 2 लिटर मी आगळ बनवला. एवढा आगळ आम्हाला वर्षभर पुरतो. याचा व्हिडिओ मी गेल्या वर्षी माझ्या चॅनलवर शेअर केला आहे, लागल्यास तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आमच्या औरात जंगलातून खूप सारी वांदरंही येतात. इथे पाहू शकता हे हापूस आंबा, हे दोन्ही वांदरं काढून खात आहेत. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे गावपूजा होती. गावपूजेचा व्हिडिओ मी सेपरेट आपल्या चॅनलवर टाकला आहे, तिथे तुम्ही तो पाहू शकता. तिसऱ्या दिवशी आम्ही कुलदेवतेला कोळंबे गावाला गेलो. कोळंबे गाव आमच्या घरापासून जवळजवळ 2 तासाच्या अंतरावर आहे. कुलदेवतेला जाताना आम्ही 7 जण होतो, तर आम्ही सेपरेट गाडी बुक केली होती आणि त्या गाडीतून मस्त प्रवास केला. परत जाताना आम्हाला साखर तर लागले. इथे तुम्ही पाहू शकता, इथे होड्या दिसत आहेत, इथे मच्छीमारी होते. कुलदेवतेला जाताना मध्येच रत्नागिरी शहर येते. शहरातून आता आमची गाडी पुढे चालली आहे. थोडा वेळ गाडी थांबून आम्ही देवीसाठी हार वगैरे, त्याचबरोबर पेढे, हे सर्व या रत्नागिरी शहरामध्ये घेतले. इथे आता ही कोळंबे गावाची सीमा सुरू झाली आणि आता आम्ही लवकरच आमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये पोचू. हे आहे आमचे कुलदेवतेचे मंदिर. मंदिर आमच्या गावापासून दूर असल्यामुळे वर्षातून फक्त एकदाच आम्ही या मंदिरात येतो. मंदिर खूप अप्रतिम आहे, खूप छान बांधलेलं आहे. हा मंदिराचा गेट आहे आणि गेटमधून आत गेल्यानंतर प्रथम तिथे पाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आम्ही पाय धुवून मग मंदिरात आतमध्ये प्रवेश केला.
पूजेसाठी सर्व साहित्य घेऊन आलेलो. कुलदेवतेची पूजा केली, नंतर ओटीही भरून घेतली. सर्वांनी अगदी मनोभावे कुलदेवतेची पूजा आरती केली आणि सर्वांचे मन अगदी प्रसन्न झाले. आजच मुलाचा बर्थडे होता, त्यामुळे कुलदेवतेचं दर्शन झालं. खूपच छान वाटलं. कुलदेवतेच्या दर्शनानंतर परत आम्ही आमच्या घरी परतीच्या प्रवासाला निघालो. कुलदेवतेची पूजा अर्चा होईपर्यंत दुपार झाली होती. मग जाताना आम्ही रत्नागिरी शहरातच गाडी थांबवली आणि तिथेच आम्ही सर्वजण एका हॉटेलमध्ये जेवण जेवून घेतलं. जेवणाबरोबर आम्ही शेवटी रत्नागिरीची फेमस सोलकढी घेतली होती. तिसऱ्या दिवशी आम्ही गणपतीपुळ्याचे दर्शन घेतले. गणपतीपुळ्याला जाताना आम्हाला मयूर दर्शन घडले. हे गणपतीपुळ्याच्या समुद्राचे वरून काही फोटो घेतलेले ते मी इथे शेअर केले आहेत. खूपच सुंदर वाटत होते. हा आहे गणपतीपुळ्याचा समुद्रकिनारा. मुलांनी थोडा वेळ इथे एन्जॉय केलं. गणपती बाप्पाचे दर्शन करून तिथून पुढे आम्ही वरवडेला गेलो. वरवडेला यांचे आत्ते राहते, परंतु तिथला व्हिडिओ शूट केला नाही. घाई गडबडीमध्ये सगळे राहूनच गेले. परत तिथून मालगुणला आलो. दुसरी आत्या राहते. दोन्ही आत्यांच्या घरी जाऊन धावती भेट देऊन आम्ही परतीला आमच्या घरी आलो. हे आहे आमच्या गावातील साईबाबा मंदिर. साईबाबा मंदिरात जाऊन आलो. ग्रामदेवतेला जाऊन आलो. शिव मंदिरात जाऊन आलो. असं सगळीकडं आम्ही 3 दिवसामध्ये फिरलो आणि 3 दिवसांनी आता बॅक टू मुंबई. व्हिडिओ काढले होते, सहजच म्हटलं व्लॉग करूया. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.